सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होतोय। काही जण म्हणतायत की ही व्हिडिओ एडिटिंगची कमाल आहे। कोणीतरी या पक्षाच्या व्हिडिओला लहान बाळाच्या रडण्याचा आवाज लावून हा व्हिडिओ व्हायरल केलाय। तुमचाही तसा समज झाला असेल तर थांबा, हा आवाज खरंच या पक्षानं काढला। सिडनीच्या टेरोंगा प्राणी संग्रहालयातील हे दृश्य आहे। या प्राणी संग्रहालयाच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला। या व्हिडिओमध्ये हा पक्षी ओरडताना दिसतोय, पण एखाद्या पक्षाच्या ओरडण्यासारखा त्याचा आवाज येत नाहीये, तर चक्क एका लहान बाळाचा आवाज ऐकू येतोय। तो जेव्हा ओरडतो तेव्हा बाळाचा आवाज येतो, म्हणजेच बाळाच्या रडण्याचा आवाज या पक्षाच्या गळ्यातनं बाहेर पडतोय। आता यामागचं कारण समजून तर तुम्हाला आणखी आश्चर्य वाटेल। लायर बर्ड असं या पक्षाला म्हटलं जातं। आपल्याकडे हा पक्षी वीणा पक्षी म्हणून सुद्धा ओळखला जातो, कारण याचा शेपटाकडचा भाग हा वीणेच्या आकाराचा भासतो। शिट्ट्या मारणं आणि नकला करणं ही या पक्षाची ओळख आहे। हा पक्षी वेगवेगळे आवाज काढण्यामध्ये म्हणजेच आवाजाची नक्कल करण्यामध्ये तरबेज असतो। हा पक्षी आवाज बरोबर लक्षात ठेवतो आणि तसा हुबेहूब आवाज काढण्याचा सरावही करतो। हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या प्राणी संग्रहालयातील सुपरवायझरनं सांगितलं की या पक्षानेही कदाचित असाच बाळाचा रडण्याचा आवाज कुठेतरी ऐकला असावा आणि अगदी तसाच आवाज तो आता काढण्याचा प्रयत्न करतोय। आता याला निसर्गाची किमयाच म्हणायला हवी। निसर्ग आपल्यातल्या अनेक घटकांना वैशिष्ट्यपूर्ण गोष्टींनी घडवतो। हा व्हायरल होणारा व्हिडिओ त्याचंच एक उदाहरण आहे। फक्त सोशल मीडियाच्या जमान्यात त्याला खऱ्या आणि खोट्याच्या निकषांतून जावं लागलं इतकंच। पण ही माहिती समोर आल्यानंतर अनेकांनी आता पक्ष्यांमधल्या या मिमिक्री आर्टिस्ट पक्षाचं तोंड भरून कौतुक केलं आहे। या कलेवर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका। व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा। आमचे पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका। राज्यासह जगभरातील बातम्या सविस्तर वाचण्यासाठी लोकमत.com या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या। हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।